केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग हा आतापर्यंत आधुनिक उपचारासाठी गोवा किंवा कोल्हापूरवर अवलंबून असणारा जिल्हा। मोठ्या प्रयत्नानं नारायण राणे यांनी लाईफटाईम हॉस्पिटल उभारलं आणि तिथं सर्व प्रकारच्या उपचार सुविधा सुरू झाल्या। इतकंच नव्हे तर पहिली बायपासही नुकतीच पार पडली। ही शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर अमृत नेर्लोकर, डॉक्टर विनायक माळी, आसावरी राजोपाध्ये यांचं नारायण राणेंनी अभिनंदन केलंय। खास उपस्थिती आहे ते डॉक्टर अमृत नेर्लोकर सर्जन आहेत। त्यांनी आज आमच्या हॉस्पिटलमध्ये आत्ताच श्रीयुत अमित शंकर परब, वय वर्ष 40, त्याचं बायपास आत्ताच नुकतंच केलेलं आहे। आमच्या हॉस्पिटलमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच बायपास होत आहे। मी प्रथम डॉक्टरांचं अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो, त्यांच्या सोबत असलेले सर्व सहकारी यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या सहकार्यामुळे आज हे आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करू शकलो। त्याबद्दल त्यांचे आभार मानतो। तुम्ही सर्व पत्रकार एवढा वेळ थांबलात ऑपरेशन होईपर्यंत आणि शुभेच्छा दिल्यात यशस्वी ऑपरेशन होण्यासाठी, त्याबद्दल आपल्याही सर्वांचे मी आभार व्यक्त करतो। सन्माननीय डॉक्टर अरुण कोवरे सर, कॉलेजचे डीन, आणि डॉक्टर अजित लांब, याही दोन डॉक्टर आणि डीन या ठिकाणी उपस्थित आहेत। तेही हे जे बायपास झालंय त्यामध्ये त्यांचंही सहकार्य आहे। पडद्यामागे असलेला एक व्यक्ती आहे, ते मुळात त्यांचं फार मोठं सहकार्य किंवा त्यांच्यामुळे जे शक्य झालं त्या श्रीमती आसावरी राजोपाध्याय या आहेत की त्यांनी हे सगळं घडून आणलं, म्हणून त्यांचेही मी आभार व्यक्त करतो। आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य झालं। एक विचार मी प्रथम डॉक्टर अमृत नेर्लोकर यांना मी संस्थेतर्फे त्यांचं अभिनंदन। विनायक माळी, सन्मान्य डॉक्टर विनायक माळी यांचे अभिनंदन करतो। थँक्यू व्हेरी मच। आभारी आहे। आणि त्यामुळे आमच्या दृष्टीने आजचा दिवस संस्थेच्या दृष्टीने, हॉस्पिटलच्या दृष्टीने, आमच्या इकडच्या स्टाफच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे असं मला सांगावंसं वाटतं। अनेक वर्षाचं स्वप्न होतं या जिल्ह्यात एक चांगलं सुसज्ज असं हॉस्पिटल व्हावं। इथे सगळ्या प्रकारची सेवा या हॉस्पिटलमध्ये व्हावी। फक्त शिल्लक होतं बायपास व्हायचं, तेही आज झालेलं आहे। त्यामुळे यानंतर बायपाससाठी मुंबई म्हणा, कोल्हापूर म्हणा किंवा अन्य कुठेही जायची आवश्यकता भासणार नाही। या जिल्ह्यात सगळ्या प्रकारची
सगळ्या प्रकारचे उपचार केले जातील अशी व्यवस्था आहे. मी हे हॉस्पिटल हा आमचा धंदा नाही आहे, तर एक सेवाभावी वृत्तीने विधायक दृष्टिकोन ठेवून या जिल्ह्यात माझा जन्म झाला आणि म्हणून या जिल्ह्यातील लोकांचे ऋण फेडण्यासाठी म्हणून मी हॉस्पिटल उघडलेलं आहे. हे माझ्या विरोधकांना सांगावंसं वाटतं आणि म्हणून हा जो उपक्रम आहे बायपासचा, हा आम्हाला स्फूर्ती देणारा, प्रोत्साहन देणारा आहे डॉक्टर साहेब, आणि म्हणून आम्हाला विशेष आनंद आहे. आणि म्हणून मी तुमच्या सर्वांचे परत आभार व्यक्त करतो. आमच्या अरुण डॉक्टर पोवळे सर यांचे आणि लांबाजी या दोन्ही डॉक्टरांचे मी आभार मानतो. अतिशय चांगल्या प्रकारे कॉलेज आणि हॉस्पिटल दोघे रन करतायत. त्यामध्ये आसावरीचं नाव पण ती समोर यायला तयार नाही. ती म्हणते मी पडद्यामागची हे आहे म्हणून कलाकार, तरी पण तिचं श्रेय या सर्वांमध्ये अतिशय चांगलं आहे. आणि म्हणून हे हॉस्पिटल अशाच रीतीने या जिल्ह्यातील जनतेची सेवा घडून आले आणि जे रुग्ण म्हणून येतील त्यांचं आयुष्य भविष्यातील वाढवण्याचं काम आमचे डॉक्टर आणि सेवक करतील अशी आशा व्यक्त करतो. आणि याबद्दल आपल्याला कुठलेही याबद्दलही आणि आपण वाट पाहता राजकीय काय विचारायचं असेल, आपण आपली बॅटिंग बाकी आहे, तर त्यासाठी मी सज्ज आहे. सर, आता भविष्यामध्ये ही जी बायपास जे आता सुरू केलेले कंटिन्यू सुरू राहणार की प्रत्येक काही डेट दिलेली आहे तसं नाही? नाही, कंटिन्यू सुरू राहील, पण कुठलाही डॉक्टर पुढची डेट देतोच. असं नाही की आला का बायपासला घेतलं, असं बायपासचं ऑपरेशन होत नाही. तयारी ऑपरेशन थिएटरमध्ये करावी लागते, पेशंटला तसे उपचार करावे लागतात, ही मानसिक स्थिती तशी तयार करावं लागते, त्याला काळ लागतो. त्यामुळे ऑपरेशनची प्रक्रिया आम्ही चालू ठेवणार आहोत. पेशंट जसे येतील तसे त्यांचे ऑपरेशन केले जाते. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.